आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत कांदा भजी याची रेसिपी कुक विथ मी अमृता या मराठी रेसिपी चॅनलमध्ये। जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील। तर यासाठी मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत, असे उभे पातळ चिरून तुम्ही पाहू शकता। व इथे मी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा, मीठ व तिखट। तर आपण यामध्ये सोड्याचा किंवा पाण्याचा वापर करणार नाही आहोत। तर मी आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये हे चिरलेले कांदे टाकलेले आहेत। तर आता हे आपण अशा प्रकारे हाताने मोकळे करून घेऊयात। तर आता यामध्ये मी मीठ टाकणार आहे। 4 कांद्यांसाठी साधारणतः छोटे 1 ते सव्वा चमचा असं मी मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये। तर आता मीठ टाकल्यानंतरही आपण याला चोळून घेणार आहोत। हे मीठ व्यवस्थित असं हाताने याला मीठ लावून घ्यायचं आहे व कांदे मोकळे करून घ्यायचे आहेत। ही सर्व प्रोसेस करताना हात स्वच्छ धुवायचे आहेत। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे कांदे मोकळे झालेले आहेत। तर आता मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा तिखट टाकणार आहे। तर तुम्ही तुमच्या चवीनुसारही तिखट कमी जास्त करू शकता। तर आता तिखट टाकल्यानंतरही अशा प्रकारे हे याला चोळून घ्यायचं आहे कांद्याला व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता मी याच्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी याला झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला कांदा हा मऊ होईल व त्याला मॉइश्चर सुटेल। तर तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर मी याचं झाकण काढलेलं आहे। कांदा छान मऊ झालेला आहे व त्याला पाणी देखील सुटलेलं आहे। तर आता याच पाण्यामध्ये आपल्याला थोडं बेसन यामध्ये टाकून हे पीठ भज्यांसाठी मळून घ्यायचं आहे। लक्षात ठेवा, हे पीठ एकदाच सगळं घालायचं नाही आहे। तर यामध्ये आपण थोडं असं पीठ जसं मावेल यामध्ये तेवढंच पीठ टाकायचं आहे। व अशा प्रकारे हे मळायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपण पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही आहे, पण हे पीठ खूप छान असं मळलं जातंय। मला इथे थोडीशी आणखी पिठाची आवश्यकता भासती आहे बेसनाची। तर मी यामध्ये आणखी 1 चमचा पीठ ॲड करणार आहे। व हे चांगल्या प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर आता मी यामध्ये 1 चमचा ओवा टाकणार आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता पाण्याचा वापर न करता देखील खूप छान असं हे भज्याचं पीठ आपण मळलेलं आहे। तर आता इथे मी गॅस ऑन करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये भजे सोडणार आहोत। तर तेल हे खूप छान असं गरम झालेलं आहे। गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपण भजे सोडायचे आहेत ह्या तेलामध्ये। गॅसची फ्लेम ही फास्ट नसायला हवी, कारण की गॅस जर फुल असेल तर हे भजे कुरकुरीत होणार नाहीत। तर तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले भजे तळत आहेत। तर अशा प्रकारे हे भजे खूप छान असे तळून झालेले आहेत। तर तुम्ही पाहू शकता खूप छान दिसत आहेत व हे चवीलाही खूप छान लागतात। तर तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, खूप कुरकुरीत असे झालेले आहेत हे भजे। जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा